वेलकम टू महाराष्ट्र ई अकॅडमी. लास्ट लेक्चरमध्ये आपण लॉगॅरिथमचे काही न्यूमेरिकल सॉल्व केले. त्या न्यूमेरिकलमध्ये जिथे आपण बेसिक डेफिनेशन बेसवरती न्यूमेरिकल सॉल्व केले, त्यानंतर लॉगॅरिथम रूल्सवरती न्यूमेरिकल सॉल्व केले. पण आजच्या लेक्चरमध्ये आपण जे न्यूमेरिकल सॉल्व करणार आहे तिथे आपण बेस चेंज रूलचा यूज करून न्यूमेरिकल सॉल्व करणार आहे. ऑलरेडी आपण 3 टाईपचे न्यूमेरिकल सॉल्व केलेले आहेत. आज 4 टाईपचे न्यूमेरिकल सॉल्व करू, म्हणजे जिथे मोस्टली बेस चेंज रूलचा आपल्याला यूज तिथे करायचा आहे आणि न्यूमेरिकलला सॉल्व करायचं आहे. मग अशा टाईपचे न्यूमेरिकल जिथं मोस्टली एक्झाममध्ये 2 किंवा 4 मार्क्ससाठी विचारले जातात. आणि बघा हा जो एक न्यूमेरिकल आहे समर 19च्या एक्झाममध्ये विचारलेला आहे 2 मार्क्ससाठी. एकदम सिम्पल आहे. सिम्पली तुम्हाला बेस चेंज रूल अप्लाय करायचा आहे आणि न्यूमेरिकलला सॉल्व करायचं आहे. असेच तुम्हाला पुढच्या येणाऱ्या व्हिडिओचे अपडेट हवे असतील तर आपलं जे टेलिग्राम चॅनल आहे महाराष्ट्र ई अकॅडमी, ते टेलिग्राम चॅनल तुम्ही जॉईन करा. त्याची लिंक तिथे डिस्क्रिप्शनमध्ये अवेलेबल आहे. तसेच तुम्हाला MSBTचा सिलेबस, क्वेश्चन पेपर अँड सोल्युशन आणि सब्जेक्टचा फुल्ली रेकॉर्डेड कोर्स हवा असेल किंवा डायरेक्टली माझ्याशी कम्युनिकेट करायचं असेल तर आपलं जे ॲप्लिकेशन आहे ते ॲप्लिकेशन तुम्ही जॉईन करा. त्याची लिंकसुद्धा तिथे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आता आपण न्यूमेरिकल सॉल्व करू. बघा प्रूव्ह दॅट इथे करायचं आपल्याला. तर प्रूव्ह दॅटमधलं 4थमधलं A वालं हे सोल्युशन करू इथे. मग इथे आपल्याला प्रूव्ह करायचं आहे LHS इज इक्वल टू RHS. तर LHS आपल्याला त्यांनी काय दिलेलं आहे बघा, LHS 1 upon log ABC base AB plus 1 upon log ABC base BC plus 1 upon log ABC base AC. बघा इथे LHS इज इक्वल टू RHS म्हणजे LHSचं जे आन्सर ते किती आलं पाहिजे, 2 आलं पाहिजे. इथं प्रूव्ह करू. एकदम सिम्पल आहे. आता बघा इथे तुम्हाला दिसेल का इथे सगळ्यांचा बेस वेगळा आहे. सगळ्यांचा बेस काय वेगळा आहे तर आपण इथे बेस चेंज रूल अप्लाय करू आणि न्यूमेरिकल सॉल्व करू. बघा दुसरा कुठला इथे आपल्याला काही रूलसुद्धा अप्लाय करता येणार नाही. फक्त एकच इथं रूल अप्लाय करू शकतो, तो बेस चेंज आहे. म्हणजे log m+n किंवा log m-n इथे काहीच अप्लाय करता येत नाही. म्हणजे आपल्याला बेस चेंज रूलचा इथे यूज करायचा आहे. बघा बेस चेंज रूल म्हणजे आपला काय, log m बेस n इज इक्वल टू कसा अप्लाय करतो, log m तुमचा आहे तसाच डिवाइड बाय इथे जो बेसला n येतो आपण इथे n लिहितो. बघा log m डिवाइड बाय log n. आता यांचा बेस काय असेल इथे, बेस असेल e, म्हणजे नॅचरल लॉगॅरिथम. तो नाही लिहिला तरी चालतो तिथे, बरोबर. ई आपण नाही लिहिला तरी चालेल. ऑलरेडी बघा इंट्रोडक्शन लेक्चरमध्ये मी एक्सप्लेन केलं होतं. तर तुम्ही ते लेक्चर बघितलं नसेल तर सर्वात पहिले इंट्रोडक्शन लेक्चर बघा. बाकीचे अपलोड केले 3 व्हिडिओ बघा. त्यानंतरच तुम्हाला या लेक्चरमध्ये समजेल आपण काय करतो ते. इथे बेस चेंज रूल आहे आपला. बघा सिम्पल आहे. इथे सुद्धा आपण बेस चेंज रूल अप्लाय करू. 1 upon बघा नीट लक्ष द्या इथे log m टू द बेस n. बघा log m टू द बेस n बघा सेम दिलेलं आहे. म्हणजे काय करायचं, log m इथे आहे तसंच लिहिलं आणि जो बेसला n आहे डिवाइड बाय त्याला log n केलं. इथे पण सेम काय करता येईल बघा, log ABC तुमचं आहे तसंच log ABC डिवाइड बाय जो बेसचा AB आहे तो काय केला log AB, देन प्लस साईन अगेन 1 upon इथे काय log ABC डिवाइड बाय log BC. बरं, जो बेसला होता BC त्याला log BC केला प्लस 1 upon log ABC डिवाइड बाय बेसला AC आहे तो काय करू आपण log AC करू. हा झाला तुमचा बेस चेंज रूल. आता बघा 1 upon समजा असं दिलेलं आहे, एक लक्ष द्या इथे 1 upon असे समजा 1 upon x upon y, 1 upon x upon y असं दिलेलं आहे समजा. तर x upon y वरती गेलं तर काय होईल, न्यूमरेटरमध्ये गेलं तर काय होईल y upon x. बरोबर, काय होईल इथे समजा असं होईल 1 into y upon x. तर बघा तर हे वरती गेलं तर काय होईल, उलटं होईल. वरती गेलं काय होईल बघा log ABC अपॉन log AB. वरती गेलं तर काय होईल, न्यूमरेटरमध्ये गेलं तर काय होईल log AB अपॉन log ABC. बघा log AB याला सेम रिवर्स करतो असं log AB डिवाइड बाय log ABC
प्लस लॉग बी सी, वरती केलं तर काय होईल लॉग बी सी डिवाइड बाय लॉग ए बी सी, देन प्लस अगेन वरती केलं तर काय होईल लॉग ए सी डिवाइड बाय लॉग ए बी सी. मग इथे बेस लिहिण्याची गरज नाही, बेस काय तुमचा हा नॅचरल लॉगॅरिथम आहे, बेस इथे ई असतो, ई नाही लिहिला तरी चालतो. म्हणजे सगळ्यांचा बेस काय झाला इथे सारखा झाला आहे. आता सगळ्यांचा बेस काय झाला आहे इथे सारखा झाला आहे. आता बघा आता इथे तिघांचा बेस सारखा आहे, बघा तिघांचा बेस सारखा आहे, तर काय होईल इथे लॉग ए बी सी, म्हणजे हा जो डिनॉमिनेटर आहे हा तिघांचा सारखा आहे म्हणून लॉग ए बी सी एकच. आता तिघांचं ॲडिशन करून घेऊ, बेस सारखा आहे, हा डिनॉमिनेटर सारखा आहे म्हणून तो एकच लिहिला आणि तिघांचं ॲडिशन करू. इथे काय होईल लॉग ए बी प्लस लॉग बी सी प्लस लॉग ए सी, तिघांचं काय केलं ॲडिशन केलं. मग आपल्याकडे एक रूल आहे लॉग एम प्लस लॉग एन इज इक्वल टू काय होतं लॉग एम इंटू एन. आपल्याकडे रूल लॉग एम प्लस लॉग एन इज इक्वल टू काय होतं लॉग एम इंटू एन. आता इथे किती आहेत लॉग एम लॉग एन आणि पुढे काय जो तुम्ही नंबर ॲज्युम कराल तो म्हणजे लॉग पी घ्या, एम एन पी, लॉग एम प्लस लॉग एन प्लस लॉग पी. बघा ॲडिशन असेल तर आपण काय करतो गुणाकार करतो. मग इथे काय होईल इथे तीनचं काय तिघांचं काय ॲडिशन आहे, मग तो रूल अप्लाय केला तर काय होईल त्यांचा गुणाकार होईल. इथे काय होईल लॉग, बघा बेस सारखा आहे, बेस काय ई ई ई, आपण ई इथे लिहित नाही बघा, तर लॉग एम प्लस एन रूल अप्लाय केला तर काय होईल तिघांचं काय होईल इथे ॲडिशन, काय होईल ते ए इंटू बी, बी इंटू सी, ए इंटू सी डिवाइड बाय लॉग ए बी सी. बघा आपण इथे हा प्रोडक्ट रूल आपण अप्लाय केला. देन पुढे सॉल्व करू. हा तुमचा डिनॉमिनेटर आहे तसाच लॉग ए बी सी. आता बघा ए इंटू ए तिघांचा गुणाकार ए इंटू ए का होईल ए स्क्वेअर, बी इंटू बी का होईल बी स्क्वेअर, सी इंटू सी का होईल सी स्क्वेअर. तर लॉग ए स्क्वेअर इंटू बी स्क्वेअर इंटू सी स्क्वेअर. असं लिहिलं काय किंवा असं लिहिलं काय ए स्क्वेअर इंटू बी स्क्वेअर इंटू सी स्क्वेअर सारखंच आहे. अगेन लॉग ए बी सी, डिनॉमिनेटर तुमचं सारखंच आहे लॉग ए बी सी. आता बघा इथे लॉग एचा स्क्वेअर बीचा स्क्वेअर सीचा स्क्वेअर सेपरेट आहे, आपण असं लिहू शकतो ए बी सी ब्रॅकेटचा स्क्वेअर. ब्रॅकेटचा स्क्वेअर लिहिलं काय किंवा ए स्क्वेअर बी स्क्वेअर सी स्क्वेअर लिहिलं काय सारखंच आहे. देन पुढे कंटिन्यू करू. बघा लॉग, बघा आता इथे पॉवर रूल अप्लाय करू. लॉग एम रेस टू एन इज इक्वल टू काय होतं एन लॉग एम, एनला पुढे घेतलं एन लॉग एम. बघा पॉवर रूल अप्लाय करू. बघा लॉग एम रेस टू एन, तर टू का होईल पुढे होईल तर काय लिहिते टू लॉग ए बी सी, टू लॉग ए बी सी. लॉग एम रेस टू एन, एम रेस टू एन काय एन लॉग एम, टूला पुढे गेलं टू लॉग ए बी सी. मी ते काय झालं डिनॉमिनेटरला तुमचं ए बी सी आहे तसंच. बघा ए बी सी गेट कॅन्सल, ए बी सी गेट कॅन्सल. आणि बघा इकडे ए बी सी तुमचं गेट कॅन्सल झालं, राहिलं काय टू. इथे बघा एल एच एस इज इक्वल टू आर एच एस, हेन्स प्रूव्ह एल एच एस इज इक्वल टू आर एच एस, एल एच एस इज इक्वल टू आर एच एस. एकदम सिम्पल होतं. सिम्पली इथे मी काय बेसिक बेस चेंज रूलचे फॉर्म्युला अप्लाय केले, काही बेसिक मॅथमॅटिक्सचे रूल अप्लाय केले, नंतर लॉग एम प्लस लॉग एन, नंतर पॉवर रूल आणि हे न्यूमरिकल सॉल्व झालं. मग अशा प्रकारचं न्यूमरिकल तिथे एक्झाममध्ये विचारलं जातं. याचा आन्सर तुम्ही नोट डाऊन करा. देन नेक्स्ट न्यूमरिकल सॉल्व करू. देन नेक्स्ट न्यूमरिकल सॉल्व करू. सेकंडवाला न्यूमरिकल सॉल्व करू. इथे बीवाला जे समर 19च्या एक्झाममध्ये विचारलेलं आहे, बीवाल्याचं सोल्युशन एकदम सिम्पल आहे.
बघा सेम आहे, सेम न्यूमरिकल आहे, फक्त इथे नंबर्स दिलेले आहेत. इथे अल्फाबेट होते, इथे नंबर्स दिलेले आहेत. सर्वात पहिले प्रूव्ह करायचं आहे 1/log6 बेस 3, 1/log6 बेस 8, 1/log6 बेस 9 इज इक्वल टू 3. म्हणजे LHS इज इक्वल टू RHS आपल्याला प्रूव्ह करायचं आहे. तर LHS आपलं लिहून घेऊ सर्वात पहिले. LHS इज इक्वल टू 1/log6 बेस 3 प्लस 1/log6 बेस 8 प्लस 1/log6 बेस 9 log6 बेस 9 इज इक्वल टू 3 आपल्याला प्रूव्ह करायचं आहे. इथे बघा, इथे सेम, इथे अगेन इथे आपल्याला बेस चेंज रूल अप्लाय करायचं आहे. log m बेस n काय होईल, log m तुमचा आहे तसं न्यूमरेटरमध्ये, आणि डिनॉमिनेटरमध्ये काय येईल, जो बेस आहे तो डिनॉमिनेटरमध्ये लिहायचा, डिनॉमिनेटरमध्ये log n. इथे सेम तेच करू. 1 तुमचं आहे तसंच बघा, log6 डिवाइड बाय बेस तुमचा काय 3 आहे, तर इथे काय होईल log3. आता इथे बेस लिहायची गरज नाही आहे. इथे बेस काय असतो, नॅचरली ई असतो. काय असतो, नॅचरली ई असतो. ई आपण नाही लिहिला तरी होतो 1/. मग इथे काय, इथे पण रूल अप्लाय करू, log6 डिवाइड बाय log 8. हा जो बेस आहे 8ला, तर इथे घेतला log 8 प्लस 1/, तुमचं आहे तसंच बघा log6. इथे पण बेस चेंज रूल अप्लाय केला. बघा, बेस चेंज रूल फक्त यालाच अप्लाय करायचं आहे, फक्त डिनॉमिनेटरला, फक्त डिनॉमिनेटरला. बघा log6 तुमचं आहे तसंच, इथे काय येईल log 9. log 9 बेसला काय असतो, तर सगळ्यांचे बेस सारखे झाले. आता बघा, इथे 1/x/y, तर उलटं केलं तर काय होईल, आता हा जो डिनॉमिनेटरची व्हॅल्यू न्यूमरेटरमध्ये गेलं तर काय होईल y/x. तर इथे पण उलटं होईल सेम. इथे काय होईल बघा, log3/log6, log3/log6. इथे काय होईल log 8/log6. इथे काय होईल log 9/log6. सगळं काय उलटं होईल. आता बघा, इथे तिघांचा डिनॉमिनेटर सेम आहे, मग log 6 इथे लिहितो. डिनॉमिनेटर सेम आहे, मग न्यूमरेटरची काय होईल, तिथे ॲडिशन होईल, log 3 प्लस log 8 प्लस log 9. आता बघा, देन log 6 तुमचं आहे तसंच. आता बघा, log m प्लस n, आता तिघांचं ॲडिशन इथे, मग आपला log m प्लस n वाला रूल अप्लाय करू. काय होईल, तिघांचं इथे मल्टिप्लिकेशन होईल. बघा, log तुमचं आहे तसंच, बेस तिघांचा सारखाच आहे. ई आपण लिहित नाही, इथे ई आहे, इथे ई आहे बेसला, इथे बेसला ई आहे, तो आपण लिहित नाही. काय होईल 3 × 8 × 9. आता log 6 3 × 8 × 9 व्हॅल्यू किती येते, 3 × 8 × 9 216 log 216. देन पुढे कंटिन्यू करू. बघा, पुढे कंटिन्यू करू. पुढे काय इज इक्वल टू log डिनॉमिनेटर log 6. आता इथे बघा, इथे आपल्याला राईट साईडला 3 आलं पाहिजे. आता मे बी 216ची व्हॅल्यू आहे 3च्या मल्टिपलमध्ये असेल, तर 6चा क्यूब चेक करतो. 6चा क्यूब किती येतो 316. बघा, 6चा क्यूब किती आला 316 डिवाइड बाय log 6. डिनॉमिनेटर आहे तसंच. बघा, log m रेस टू n, log m रेस टू n पॉवर रूल अप्लाय केला तर काय होईल n log m. इथे काय होईल 3 log 6. बघा, log 6 गेट कॅन्सल इज इक्वल टू 3. हेन्स प्रूव्ह LHS इज इक्वल टू RHS. LHS इज इक्वल टू RHS. एकदम सिम्पल होतं. आता बघा, सी वाला न्यूमेरिकल सॉल्व करू. सी मध्ये काय दिलं आपल्याला, log A बेस B, log B बेस C, log C बेस A इज इक्वल टू 1. LHS सर्वात पहिले लिहून घेऊ. LHS log A बेस B इंटू, बघा सगळ्यांच्यामध्ये इंटू होईल, त्या सगळ्यांच्यामध्ये काय गुणाकार आहे,
मे बी क्वेश्चन रीड करताना मी काय रॉंग केलं असेल लक्षात घ्या. इथे सगळ्यांच्यामध्ये ते काय गुणाकार आहे, मल्टिफिकेशन आहे. लॉग ए बेस बी इंटू लॉग बी बेस सी इंटू लॉग सी बेस ए. LHS इज इक्वल टू RHS आपल्याला प्रूव्ह करायचं आहे इथे. आता बघा इथे सगळ्यांचा बेस इथे वेगळा आहे. इथे बेसला B आहे, इथे C आहे, इथे A. तर इथे काय करू, बेस चेंज रूल अप्लाय करू आणि सगळ्यांचा बेस सारखा करून घेऊ. बघा लॉग M बेस N काय येते, लॉग M न्युमरेटरला आणि डिनॉमिनेटरला बेस येतो लॉग N. इथे पण सेम तेच करू. इथे काय होईल बघा, लॉग A बेसला काय असतो इथे E आपण लिहित नाही, लॉग A अपॉन लॉग B. जो बेसचा B आहे तो इथे लॉग B होतो गुणिले अगेन इथे बेस चेंज रूल अप्लाय करू, लॉग B डिवाइडला काय होईल लॉग C. इथे पण अगेन लॉग C डिवाइडला काय होईल लॉग A. बघा इथे रूल अप्लाय केला. रूल अप्लाय केल्यानंतर इथे बघा सगळ्यांच्यामध्ये मल्टिफिकेशन आहे. बघा कॅन्सल होतं आहे, लॉग A गेट कॅन्सल, लॉग B गेट कॅन्सल, लॉग C गेट कॅन्सल. तुमचं राहिलं काय 1, तर हेन्स प्रूव्ह LHS इज इक्वल टू RHS. बघा एकदम सिम्पल न्यूमरिकल आहे. तर अशा प्रकारचे न्यूमरिकल जिथे एक्झाममध्ये येतात 2 मार्क्ससाठी. बघा पण हा जो न्यूमरिकल आहे हा समर 19मध्ये एकदा विचारला आहे आणि अजून एकदा म्हणजे 2दा विचारलेला आहे एक्झाममध्ये. एकदम सिम्पल आहे. अशा टाईपचे न्यूमरिकल जिथे एक्झाममध्ये विचारले जातात. यामध्ये काय डाऊट आहे तर तुम्ही जरूर मला कमेंटमध्ये विचारू शकता. आणि मी शिकवलेलं तुम्हाला जर समजलं असेल तर चॅनलला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा. साईडला जे बेल आयकॉन बटन ते प्रेस करा म्हणजे माझ्या पुढच्या येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात पहिले भेटेल. थँक्यू.